केयर क्लब सिल्लोड यांनी या ठिकाणी येऊन आमच्या या लसीकरण केंद्राला भेट देऊन आमचा जो सत्कार केला त्याबद्दल मी त्यांचे सर्वांचे ऋणी आहे। त्याचप्रमाणे या क्लब केयर बद्दल मला आता एवढ्यात माहिती मिळाली की हा एक एनजीओचा ग्रुप आहे जे स्वतःहून स्वतःच्या खिशातले पैसे टाकून काम करणारी जनता आपल्याला कुठे दिसत नाही, परंतु सिल्लोड सारख्या ठिकाणी सुद्धा अगदी स्वतःच्या खिशातले पैसे टाकून स्वतःचा वेळ देऊन अगदी घरातली कामं सोडून दुसऱ्यांसाठी झटणारी माणसं पाहिल्यावर मन अगदी भरून येतं। कारण अशी माणसं मिळणं जगामध्ये खूप कठीण असतं। पैसे देऊन खूप मिळतात पण स्वतःहून कोणी येणार खूप कमी असतं। म्हणून तुम्हाला माझ्या लाख लाख शुभेच्छा आणि कधी केव्हाही जरी असं गरज पडली तुम्हाला की सर आपण एकदा सरांना भेटावं तर नक्कीच माझ्याकडे यावं। मी सुद्धा निस्वार्थपणे काम करणाऱ्यांना खूप सहकार्य करतो कारण मी स्वतः एक स्वाध्यायी आहे आणि स्वाध्याय परिवारामध्ये सुद्धा निस्वार्थीपणे काम केलं जातं। तिथे सुद्धा स्वतःचा टाईम, स्वतःचा टिफिन, स्वतःचं तिकीट, स्वतःचे पैसे घेऊनच फिरावं लागतं। आणि अशा या टीम मध्ये या सिल्लोड मध्ये असं काम होतं हे मला खरंच माहीत नव्हतं। आज या निमित्तानं तुम्ही इथे आलात मला माहिती झाली। आणि एक सिल्लोड सारख्या ठिकाणी आणि एक हिंदू त्यानंतर इस्लाम धर्म अशा वेगवेगळ्या धर्मांच्या लोकांची टीम या तिथं आहे याबद्दल मला खूप स्वतःचा अभिमान वाटतो। आणि खरंच आपण एक सिल्लोड शहरामध्ये आदर्श घडवू शकतो की अशी एक टीम आहे। इस्लाम धर्मामध्ये सुद्धा अशी एक टीम आहे, तशीच हिंदू धर्मामध्येही आपल्याला बघायला मिळते। असे निस्वार्थ काम करणाऱ्यांचे टीम जर एकत्र आले तर आपण या जगाला नंदनवन केल्याशिवाय राहणार नाही, भारताला नंदनवन केल्याशिवाय राहणार नाही, कोणी भुकेनं मरणार नाही। सर्वात जास्त मला मी बघतोय कदाचित तुम्ही मला थोडंसं धर्मवादी म्हणा पण मी इस्लाम धर्मामध्ये बघतोय खूप गरिबी आहे, खूप गरिबी आहे। त्यासाठी तुम्ही काम करताय खूप छान आहे, खूप छान आहे। आणि तुम्ही स्वतःचे पैसे खर्च करतात, स्वतःची वेळ देतात म्हटल्यावर मला तर खूपच भरून आलंय माझं मन। आणि असेच आपण कार्याला असंच कार्य करत राहा आणि आपलं आपका मैं तो भगवान बोलूंगा लेकिन आप अल्लाह बोलेंगे। आप अल्लाह आपको अच्छी दुआ दे, अच्छी ये करे, आपके साथ रहे, अल्लाह आपके साथ रहे और आपको शक्ति दे, ऐसे काम आपसे होते रहे। इसलिए मैं अल्लाह से दुआ करता हूँ कि आपको अच्छी सद्बुद्धि दे और इसी काम में आप आखिरी तक रहो, ऐसी शुभेच्छा आपके लिए देते हैं। 21 पासून माननीय मंत्री साहेबांनी जो कार्यक्रम राबवला आहे कोविड व्हॅक्सिनेशनचा तो खूप चांगल्या प्रकारे काल पण पार पडला आणि आज पण पडलेला आहे। त्याचबरोबर द केअर क्लब सिल्लोड ही जी क्लब आहे याची स्थापना काही दिवसापूर्वी सिल्लोडमध्ये झाली आणि खूप चांगला म्हणजे बदल आम्हाला सिल्लोडमध्ये बघायला मिळाला की जे गोरगरीब जनता आहे ज्या व्यक्तीला कोणी बघत नाहीये त्याच्या फॅमिलीने किंवा मग इतर लोकांनी वारेवर सोडले आहे द केअर क्लबने त्याला सहारा दिलेला आहे। ज्या लोकांना अँब्युलन्स नसते त्या लोकांना अँब्युलन्स उपलब्ध करून देणे, ज्यांना जेवणाची व्यवस्था नाही त्याच्याकडे त्यांना जेवण उपलब्ध करून दे आणि असे खूप सारे कार्य आहेत जे मी सांगू पण शकत नाही की ते केअर क्लब करत आहे। तर मी हेच म्हणणार आहे की त्यांनी आज पाबळवाडी सिल्लोड ह्या आमच्या सेंटरला भेट देऊन आमचे स्वागत केले। आम्ही कोविड वॉरियर आहेस म्हणून मी त्यांनाही म्हणणार की ते पण कोविड वॉरियर्स आहेत कारण की सर्व जनतेला ते खूप चांगला संदेश देत आहेत आणि आजकालच्या या काळात कोण कोणाची मदत करत नाही पण ते करतायत त्याबद्दल मी त्यांना शुभेच्छा देईल आणि त्यांचे कार्य असेच चालव हीच मी अपेक्षा करेन। थँक्यू। धन्यवाद सरने जो बात बताए उसके लिए हम बहुत दिल से शुक्रिया अदा करते। हम हर जगह तैयार है काम करने के लिए। द केयर क्लब के सब पीपल साथ में, हमारे एजाज भाई, आवेश भाई, अमीर भाई सब साथ में है, हम हर काम साथ में ही करते। थैंक यू। छोटा फोटो।